शांतादुर्गा सुगंधालयची खास गणेश चतुर्थी ऑफर ₹500 मध्ये सर्व पूजा साहित्य, ₹1500च्या खरेदीवर प्रत्येक ग्राहकाला आकर्षक भेटवस्तू, ₹2500च्या खरेदीवर एका भाग्यवान ग्राहकाला पैठणी साडी, ₹4000च्या खरेदीवर एका भाग्यवान ग्राहकाला अष्टविनायक यात्रा मोफत. पत्ता श्री शांतादुर्गा सुगंधालय, डॉक्टर पंडित हॉस्पिटल समोर, कुडाळ. संपर्क 9421 65 49 56. आणि मुंबईमध्ये मराठी माणसाच्या बद्दल काही बोललं तर आपण सगळेजण पेटतो अध्यक्ष. म्हणजे आपल्याला प्रत्येकाची भावना आहे की मराठी माणसाबद्दल इथे कोण बोलता कामा नाही. आर्थिक राजधानी मुंबईमध्ये आपण राहतो, पण या आर्थिक राजधानीमध्ये जिथे मुंबईचं दरडोई उत्पन्न 3,83,000 आहे अध्यक्ष महोदय, त्या दरडोई उत्पन्नामध्ये नेमकं मराठी माणूस कुठे आहे हे कधी कोणी विचारायचा प्रयत्न केला नाही अध्यक्ष. मुंबई आर्थिक राजधानी आहे, पण मराठी माणूस आज मुंबई या आर्थिक राजधानीमध्ये नेमका मराठी माणूस कुठे आहे, मुंबईमध्ये राहायला त्याला परवडतं का, मुंबईमध्ये जी एक स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आपल्याला लागते ती मराठी माणूस पचवू शकतो का, हा खरं म्हटलं तरी ह्या निमित्ताने खरंच विचारायला पाहिजे. आता आमच्या कोकणामध्ये अध्यक्ष महोदय कुठलाही चाकरमानी आपल्या गावाकडे आला आणि आम्हाला त्याच्याशी भेटायला बोलायला भेटलं की आम्ही विचारतो, बाबा कुठे राहतो तू मुंबईला, काय उत्तर होतं, बदलापूर, डोंबिवली, कल्याण डोंबिवली. म्हणजे आता मुंबईची नवीन व्याख्या ही बदलापूर, डोंबिवली, इकडे वसई विरारपर्यंत गेलेली आहे. पण मुंबईतला राहणारा मराठी माणूस हा अवघ्या आता 20-25% जो राहिला आहे त्याचा नेमकं जबाबदार कोण, हे मुंबईतल्या मराठी माणसाच्या बद्दल बोलताना कोण बोलत नाही. मध्ये आमच्या माननीय राज्यपाल महोदयांनी एक वक्तव्य केलं, लगेच सगळे पेटून उठले. नसलेले लोक लगेच बाहेर आले आणि पत्रकार परिषद घेतली आणि लगेच बोलले की बाबा ना हे मराठी माणसाबद्दल बोलता कामा नाही. अरे बाबा, मराठी माणसाबरोबर तुम्ही जे वर्षानुवर्षे जी बेईमानी केली त्याबद्दल आपण कधीच बोलताना दिसत नाही. मराठी माणूस आर्थिक सक्षम झाला पाहिजे. मराठी माणूस हा ज्या पद्धतीने आज मोठ्या मोठ्या घरामध्ये अन्य जाती समाजाचे लोक राहतात तसं आमचा मराठी माणूस पण 2 मोठ्या घरामध्ये गेला पाहिजे, 2-2 गाड्या गेला पाहिजे, अशी भावना कधी विचारात आणली नाही. आमचं मातोश्रीचं 1 मातोश्री 2 होऊ शकतं, पण मराठी माणूस बदलापूरला जायला पाहिजे अशी भावना ठेवणारे काही लोक आपल्याकडे आहेत अध्यक्ष महोदय. आणि बोलणार की आम्ही मराठी माणसाचे तारणार आहात, पण नेमकं मराठी माणसाला मुंबईमध्ये जगण्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.